नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नाशिकमध्ये राहणाऱ्या लोकांना एका पदार्थाचा खूप गर्व असतो आणि ते म्हणजे नाशिकची मिसळ. तर अशीच मिसळ मी तुम्हाला घरच्या घरी कशी बनवावी हे आज मी तुम्हाला दाखवते. सर्वात आधी त्याचा मसाला कसा तयार करायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर ह्या मी बेडगी मिरच्या घेतल्या आहे, 17-18 मिरच्या घेतल्या आहे मी. तर ह्या आपण आता पहिल्यांदा भिजत ठेवूया. एक 10 मिनटं तरी ह्या मिरच्या आपल्याला भिजत ठेवल्या पाहिजे, म्हणजे पेस्ट कशी स्मूथ होते. तर ह्या मिरच्या आपण घेतल्या. तर ह्यात मी अख्खे दणे 4 टीस्पून घेतले आहेत, तर हे मी घालते. हे लसूण 10-12 पाकळ्या घेतल्या, त्या मी पण टाकते. हे आलं मी अर्धा इंच घेतलंय. हे आलं पण आपण जरा बारीक करून घेऊया. ही पाव टीस्पून मी दालचिनी घेतली आहे, ती पण आपण घालूया. पाव टीस्पून काळी मिरी घेतली आहे. ही अर्धा टीस्पून लवंग घेतले मी, ते पण आपण घालूया. आणि अर्धा टीस्पून जिरं घेतले, ते पण आपण टाकून घेऊ. आता ह्या सगळ्या मिश्रणामध्ये आपण थोडं पाणी घालूया. हे आपण एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवूया, तोपर्यंत हे भिजेल. हे जे आपण मसाल्यात जे पाणी घातलंय ते फक्त मिरच्या भिजेपर्यंत घाला, म्हणजे कसं मिरच्या नरम होतील. ही मोठी वाटी मी हिरवे वाटाणे घेतले, साधारण 125 ग्रॅम होतात. तर हे मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि जे भिजलेलं पाणी जे आहे त्याच्या सकट आपल्याला आता हे वाफून घ्यायचे आहेत. आणि वाफवताना ह्याच्यात थोडंसं आपल्याला मीठ घातलं पाहिजे. आता मी गॅस चालू करते. आणि एक लक्षात ठेवा की हे एकदम आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवायचे नाही आहेत. थोडेसे बोटचेपे झाले की आपल्याला गॅस बंद करायला पाहिजे. आता मिसळसाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर हे मी 2 कांदे घेतले आहेत, तर ते आपल्याला उभे कापून घ्यायचे आहेत. प्रथम आपल्याला हा कांदा आणि सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी पॅन गरम करते. तर थोडंसं तेल टाकूया आपण. पॅन तापलाय आपला चांगला, तर आपण हा कांदा आता त्याच्यावर फ्राय करून घेऊया. कांदा आणि खोबरं आपल्याला वेगवेगळं भाजून घ्यायचंय. आणखीन एक सांगायचं म्हणजे जर कांदा आपल्याला लवकर शिजायचा असेल तर थोडं चिमूटभर आपण त्याच्यात मीठ टाकूया. त्याच्यामुळे कांदा एकदम लवकर नरम होतो. चांगला गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा छान गुलाबी रंग आलाय कांद्याला, तर आपण आता हा काढून घेऊया. आता सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना आपण एकदम आज कमी करून ठेवू, कारण सुकं खोबरं लगेच भाजलं जातं. हे चांगलं खमंग भाजलं पाहिजे. खोबरं पण आपलं छान बदामी रंगावर भाजून आलंय, तर आपण हे आता काढून घेऊया. गॅस बंद करते मी. आता हे आपले वाटाणे शिजलेत की नाही ते बघूया. हे चांगले शिजलेले आहेत, म्हणजे बोटचेपे झाले पाहिजे. तर आता मी गॅस बंद करते आणि बोलमध्ये आपण काढून घेऊ. तर अशा तऱ्हेने हे आपले वाटाणे शिजलेले आहेत. तर आता पुढच्या प्रोसेसला आपण चालू करूया. हा जो मी मसाला भिजत ठेवलेला आहे तो आता वाटून घेऊ. हे बघून घेऊ आपण जरा. थोडंसं पाणी घालू आपण याच्यात. हे बघू आता आपण किती झालंय ते. मस्त पेस्ट झाली आहे, स्मूथ एकदम. तर आपण आता हे काढून घेऊया. आता लाल मसाला आपला वाटून झालेला आहे, तर ह्यातच आपण आता कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेऊ. थोडं पाणी घेऊया आपण.
हे छान झालेलं आहे वाटण, हे पण आपण काढून घेऊया. तर आपलं हे सगळं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण मिसळ बनवायला घेऊया. तर मी प्रथम ही कढई गरम करते. तर सर्वात आधी आपल्याला तेल घातलं पाहिजे. तेल घालताना कंजूसी अजिबात करायची नाही आहे, तर भरपूर आपल्याला तेल घालायला पाहिजे. मी हे 5 टेबलस्पून घेतले तेल. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जास्ती पण घेऊ शकता. तेल गरम झालं आहे आपलं. तर ही मी अर्धा टीस्पून मोहरी घेतली आहे, ती आपण घालूया. मोहरी चांगली तडतडली पाहिजे, तरच आपली फोडणी एकदम खमंग होते. मोहरी चांगली तडतडली आहे आपली. तर आता आपण ह्याच्यात कढीपत्ता घालू. आता आपण हा कांदा घालूया. हे 2 बारीक चिरलेले कांदे आहेत, तर ते मी घालते. कांदा एकदम लालसर भाजला पाहिजे. आणि आता हा आपला कांदा थोडा मऊ झालेला आहे. तर त्याच्यात आपण आता 2 टीस्पून लाल तिखट घेतलं आहे, ते आपण घालूया. आता आपण ह्याच्यातनं झाकण ठेवूया याच्यावर. कारण का, हे लाल तिखट जे आपण घातलं आहे ते कांद्यामध्ये एकदम मुरलं पाहिजे. तर एक 2 मिनटं आपण हे झाकण ठेवूया. हे आपलं आता चांगलं झालेलं आहे. आता ह्याच्यात जो आपण वाटलेला मसाला आहे ना, तो घालूया आणि तो फ्राय करून घेऊ. बाजूने छानपैकी तेल सुटू लागलेलं आहे. तर आपला हा मसाला आता झालेला आहे. आता ह्यातच आपण आता हा जो खोबरा आणि कांदा वाटण केलेला आहे ना, ते पण आपण फ्राय करून घेऊ. मसाला मस्तपैकी बाजूने तेल सुटलं आहे आपल्या. तर तो झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण वाफून जे हिरवे वाटाणे ठेवलेले आहेत ना, ते आपल्याला त्यात घालायचे. आता आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे. म्हणजे जेवढं तुम्हाला पातळ मिसळ हवी असेल तेवढं आपण आता पाणी घालूया ह्याच्यात. हे आपल्याला आता एवढी पातळ करायची आहे, म्हणजे शिजल्यानंतर ती थोडी आणखीन जाड होईल. आता आपण मीठ घालूया. मीठ घालताना तुम्ही पहिल्यांदा आपण वाटाण्याला मीठ लावून शिजवलेले होते, तर त्याप्रमाणे तुम्ही थोडं कमी जास्त मीठ घाला. हे आपण आता 5 मिनटं जरा झाकण लावून शिजून घेऊ. आता आपण बघूया मिसळ झाली की नाही ते. मस्त स्मेल सुटलेला आहे आणि कडकडून भूक लागलेली आहे. तर चला मग आपण सर्व करूया. आता ह्याच्यावर मस्तपैकी आपण कांदा टोमॅटो घालू. आता आपण फरसाण घालूया. आणि ह्यावर आपण आता परत तर्री टाकूया. बारीक शेव टाकून घेऊ आपण. कोथिंबीर घालू. आता हे पाव घेऊया आपण इथे. लिंबू, थोडा कांदा घेऊया आपण आणि कोथिंबीर. अशी ही आपली मिसळ तयार झालेली आहे. ही तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि रुचकर मेजबानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.